नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज तारीख 28 ऑक्टोबर 2021. आजच्या दिवशी आयोगामार्फत भूप्रतिष्ठित असणारी जाहिरात आयोगाने काढली. जाहिरातचं नाव आहे महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गटबस संयुक्त परीक्षा 2021. ऑलरेडी तुम्ही पाहिलं असेल 2020 ची एक्झाम आहे कंबाईन ग्रुप बी, ती 4 सप्टेंबर झाली. आता मेन्स सुद्धा तुम्हाला जानेवारीमध्ये पाहायला भेटणार आहे. पण आता आयोगाने जी 2021 या वर्षातील 2021 लक्षात ठेवा, महाराष्ट्र दुय्यम सेवा म्हणजे कंबाईन ग्रुप बी 2021 जी प्रिलिमची डेट दिली ती 26 फेब्रुवारी 2022ला दिली. म्हणजे जे 2020चे जे PSI STS संदर्भात जे मुख्य परीक्षा आहे त्याच्यानंतरच तुम्हाला ही डेट पाहायला भेटते. एकूण 37 केंद्रावर ही एक्झाम होणार आहे. आता आपण संख्या पाहू किती ॲडव्हर्टाईज झाली आहे. तर सहाय्यक कक्ष अधिकारी अराजपत्रित एकूण 100 जागा निघल्या आहेत. ओके, खूप चांगल्या जागा आहेत. अराखीवमध्ये 39 आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर पदसंख्या 17. ओके, याच्यामध्ये अनुसूचित जाती नंतर अनुसूचित जमातीमध्ये 1 जागा या ठिकाणी. त्यानंतर विमुक्त जातीसाठी 2 आहे, भटकी जमातीसाठी 1 आहे, भटकी जमात 2 मध्ये 4 आहे, क मध्ये 3 मध्ये 4 आहेत, भटकी जमात ड मध्ये काहीच नाही. इतर मागासवर्गीय यांना 18 जागा आहेत. नंतर आर्थिक दुर्बल घटक यांना 10 जागा आणि एकूण आरक्षित असे 61 प्लस अराखीव 39 असे 100 जागांची PSIची ॲडव्हर्टाईज झाली आहे. आता याच्यामध्ये महिला व आपण म्हणतो सामाजिक आणि समांतर आरक्षण, सामाजिक तुमच्यामध्ये SC ST OBC AWS आहे आणि समांतर आरक्षण महिला, खेळाडू आणि दिव्यांग यांच्यासाठी भेटतं. त्यानंतर दुसरं पद आहे राज्य कर निरीक्षक गट ब, यांच्यासाठी 190 पदांची ॲडव्हर्टाईज निघली. ओके, खूप चांगल्या जागा आहेत ह्या सुद्धा. या ठिकाणी ओपन कॅटेगरी म्हणजे अराखीवसाठी 77 आहेत आणि EWS सुद्धा असेल. ओके, ह्या ठिकाणी सॉरी 113 आहेत, अराखीवमध्ये 77 आहेत. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर गृह विभाग याच्यामध्ये जी PSIची ॲडव्हर्टाईज येत असते 376 पदांची ॲडव्हर्टाईज झाली आहे. याच्यामध्ये 376 अराखीव आणि आर्थिक दुर्बलमध्ये 282 प्लस अराखीव 94 अशा एकूण जागा याच्यामध्ये निघलेले आहेत. आता इतर माहिती सुद्धा पाहू आपण. या ठिकाणी की पूर्व परीक्षेच्या निकालाच्या आधारे मुख्य परीक्षा प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना जी मुख्य परीक्षा असणार आहे ती मे 2022 नंतरच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ओके, ते मे नंतर तुम्ही पाहू शकता. सप्टेंबरमध्ये लगेच पुन्हा 2022ची कंबाईन एक्झाम तुम्हाला पाहायला भेटेल. ओके, म्हणजे सरसकट 1.5-2 वर्ष तुम्हाला एक्झाम आहेत. आता प्रिलिम तर सांगितली 26 फेब्रुवारीला आहे. मेन्स तुम्हाला मे मध्येच होणार आहे. मे 2022च्या शेवटच्या आठवड्यामध्येच ही मेन्स घेणं आयोग शक्यतो 15 दिवसामध्ये हे एक्झाम होतील. ओके, त्यानंतर इथे की पूर्व परीक्षेचे निकाल अंतिम करेपर्यंत कालावधी शासनाकडून सुधारित अतिरिक्त मागणीपत्राद्वारे प्राप्त होणारे सर्व पदे पूर्व परीक्षेच्या निकालासाठी विचारात घेईल. म्हणजे काही मागणीपत्र आलं या संदर्भात तर त्याच्यामध्ये ॲड केलं जाईल. आरक्षण संदर्भात खाली माहिती दिली आहे. नंतर खेळाडू आरक्षण आहे, समांतर आणि सामाजिक आरक्षण या ठिकाणी. ओके, ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. याची जी PDF असते लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर बघा दिव्यांग आरक्षण सहाय्यक कक्ष अधिकाऱ्यासाठी कोणतं आहे, राज्य कर निरीक्षकसाठी कोणतं आहे, पोलीस उपनिरीक्षकसाठी काय. ओके, ह्या ठिकाणी ती माहिती दिली. नंतर अनाथ आरक्षण सुद्धा आहे आणि जी वेतन श्रेणी भेटली जाते 38,600 ते 1,22,800 प्लस महागाई भत्ता इतर भत्ते. ओके, एवढी वेतन श्रेणी. त्यानंतर वयोमर्यादा पाहू. भारतीय पहिले नागरिकत्व पाहिजे. नंतर सहाय्यक कक्ष अधिकारी 1 फेब्रुवारी 2022 वयोमर्यादा गणली जाईल. ह्या ठिकाणी कमीत कमी 18 आणि अमागाससाठी 38 आणि मागासवर्गीय असेल, अनाथ असेल किंवा आर्थिक दुर्बल घटक असेल तर 43 वर्षापर्यंत त्यांना फॉर्म भरता येतं. वयाच्या 45 वर्षापर्यंत दिव्यांग उमेदवारांना फॉर्म भरता येईल. पण सरासरी दरात 43 वर्षापर्यंत. राज्य कर 1 जानेवारी ही डेडलाईन धरली आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, 1 जानेवारी 2022 त्या तारखेपर्यंत तुमचं कमीत कमी 38 आणि 43 वय पाहिजे. म्हणजे या ठिकाणी वयाला थोडीफार शिथिलता दिली असं म्हणता येणार आहे. इथली की विहित वयोमर्यादा इतर कोणत्याही बाबतीत शिथिल केली जाणार नाही. याच्यापेक्षा जास्त तुम्हाला स्थितीत किंवा जास्त वय त्या ठिकाणी गणलं जाणार. एखाद्या विद्यार्थ्याचं 45-46 असेल तारखेनंतर समजा 1 फेब्रुवारी 2022 पर्यंत तर ते गणलं जाणार नाही त्या ठिकाणी. शैक्षणिक पात्रता दिली आहे, तुम्हाला डिग्री पाहिजे कोणत्याही शाखेची असते तरी जमते. त्यानंतर शारीरिक मोजमाप आता PSI संदर्भात दिली. उंची 165 सेंटीमीटर कमीत कमी अनुवानी. छातीने फुगवता पुरुषांसाठी पाहतोय, छातीने फुगवता 79 सेंटीमीटर, फुगून छाती कमीत कमी 5 सेंटीमीटर झाली पाहिजे. महिलांची उंची 157 सेंटीमीटर कमीत कमी अनुमानी पाहिजे. आता परीक्षेच्या संधी आयोगाने यावेळी आपल्याला माहिती सांगितली होती. ओपनसाठी किती, नंतर SC ST साठी किती, OBC साठी किती. ओके, राखीवसाठी किमान 6 संधी आहेत या ठिकाणी. त्यानंतर अनुसूचित SC ST साठी आपण म्हणतो यांना संधीची मर्यादा नाही आहे. उर्वरित जे मागासवर्गीय यांना कमाल 9 संधी दिल्या आहेत. म्हणजे आतापासून ती गणली जाणार आहे. परीक्षेचे टप्पे पूर्व परीक्षा 100 गुणांची, मेन्स परीक्षा ही 400 मार्काची. आता ती मेन्स असतं त्याच्यामध्ये पहिला पेपर हा कॉमन असतो, दुसरा पेपर टप्प्याटप्प्याने आठवड्याच्या अंतराने आयोग काय घेतं आणि त्याच्यानंतर याच्यात पास झाल्यानंतर मेन्समध्ये तुम्हाला शारीरिक चाचणी आणि मुलाखतीसाठी बोललं जातं PSI साठी. ओके, हे लक्षात घ्या. ह्या ठिकाणी AS आहे का मुलाखत नाही आहे आणि STI सुद्धा मुलाखत नाही, फक्त PSI साठी मुलाखत 40 मार्काची ती, या लक्षात घ्या. त्यात मुख्य परीक्षा प्रवेश कसं देणार आता ते आल्यानंतरच प्रॉपर ॲडव्हर्टाईज. फॉर्म भरताना किती किवी पाहिजे, ओके, फोटोची साईज, पुन्हा डॉक्युमेंटची साईज किती लागते, नंतर तुमची साईन असते त्याची साईज किती पाहिजे या संदर्भात या ठिकाणी माहिती दिली.
आता फॉर्म भरण्याची सुरुवात मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, ही जी एक्झाम आहे ती कधी होणार आहे 26 फेब्रुवारी 2022ला होणार आहे. पण आता आज तारीख आहे 28 ऑक्टोबर 2021. तर उद्यापासून म्हणजे 29 ऑक्टोबरपासून दुपारी 2 वाजल्यापासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि 19 नोव्हेंबर 2021 पर्यंत फॉर्म भरण्यास राहणार आहे. यासाठी जे शुल्क लागणार आहे मागाससाठी 394 आणि मागासवर्गीय जर असेल तर 294, जवळजवळ 300 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. आणि परीक्षा शुल्क न परतावा आहे, म्हणजे नॉन रिफंडेबल आहे, हे लक्षात घ्या. किती फी आहे? अमागासाठी 394 आणि मागासवर्गीय असेल तर 294 ही फी आहे आणि मेनसाठी सुद्धा तेवढीच फी आहे तुम्हाला. त्यानंतर जिल्हा निवड केंद्र फॉर्म भरल्यानंतर हे तर तुम्हाला करावंच लागणार आहे. ओके, त्याबद्दल माहिती. तर प्रवेश प्रमाणपत्र, हॉल तिकीट म्हणतो आपण, ज्यांचे फॉर्म भरले किंवा ज्यांनी फॉर्म भरले त्यांना ते हॉल तिकीट अवेलेबल करून देणे, या संदर्भात ही माहिती या ठिकाणी दिली. नंतर परीक्षेचा प्रवेश कसा असणार? फक्त बॉल पेन असणार आहे बघा, काळ्या कलरचा तो, पेन्सिल, प्रमाणपत्र, ओळखीचा जो मूळ पुरावा आहे ते, नंतर ओळखीच्या पुराव्याची स्पष्ट छायांकित प्रत, म्हणजे आधार कार्ड असेल तुमच्या त्याची छायांकित प्रत पाहिजे, मूळ पाहिजे तुमच्याकडं. नंतर प्रवेश प्रमाणपत्रातील सूचनेनुसार आयोगाने परवानगी दिलेल्या साहित्याचे उमेदवारांना परीक्षा कक्षेत प्रवेश करण्यात येईल. म्हणजे आता कोरोना काळामध्ये म्हणतो ना आपण, जे मास्क लागणार आहे त्या गोष्टी त्या ठिकाणी आयोग परमिशन देणार आहे. ओके, ही माहिती कोणाकडून आली? सहसचिव जाहिरात महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आली. सोप्या शब्द म्हणजे कंबाईनची ॲडव्हर्टाईज निघली 2021 या वर्षातील. आता 2022ची कधी निघाल तुम्ही बघा. आता 2020 या वर्षातील 4 सप्टेंबरला एक्झाम झाली. पुढच्या महिन्यात राज्यसेवेची एक्झाम लागणार आहे. आता नोव्हेंबर महिन्यात धरून चाला, डिसेंबरमध्ये तुम्हाला राज्यसेवेच्या मेन्स पाहायला भेटतील. जानेवारीमध्ये पुन्हा 2 जानेवारीला राज्यसेवेची ॲडव्हर्टाईज आहे. त्यानंतर शेवटच्या आठवड्यापासून पुन्हा कंबाईन ग्रुप बी 2020 वर्षातील एक्झाम पाहायला भेटतात. ते एक्झाम संपलेच नाही तर 10-15 दिवसात तुम्हाला जी कंबाईन ग्रुप बी 2021 या वर्षातील प्रिलिम पाहायला भेटेल. प्रिलिम झाल्यानंतर तुम्हाला लगेच पुन्हा नवीन ॲडव्हर्टाईज आयोगामार्फत राज्यसेवेची असणार. 1-1.5 महिन्यामध्ये तुम्हाला राज्यसेवेची एक्झाम सुद्धा 2021 वर्षातील पाहायला भेटेल. ओके, म्हणजे सर्व एक्झाम तुम्हाला यावर्षी पाहायला भेटणार. त्यानंतर एप्रिल मे मध्ये पुन्हा मेन्स असणार आहे आणि नंतर पुन्हा 2022च्या एक्झाम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ओके, जे आता 2021 ॲड आली, आता त्यानंतर मेन्ससुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. ओके, एप्रिलमध्ये आय थिंक एप्रिल मेच्या आसपास राज्यसेवा 2021च्या मेन्स पाहायला भेटेल. तर मित्रांनो, ही अपडेट होती. सरसकट तुम्हाला 1-1.5 वर्ष आता एक्झाम आहे, तर त्याच्या नक्कीच संधीचा फायदा करून घ्या. ओके, मेगा भरतीसुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल, पुन्हा राज्यसेवेची सुद्धा एक्झाम पाहायला भेटणार आहे किंवा कंबाईन जे MPSCची एक्झाम आहे ते सर्व पाहायला भेटेल. या संधीचा फायदा नक्की करून घ्या. तर मित्रांनो, ही अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला नक्की व्हिडिओ लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कारण आपल्या चॅनलवर GS करंट अफेअर सर्व विषयाचे आपण काय करत असतो, नोट्स टाकत असतो किंवा इन्फॉर्मेशन माहिती शेअर करत असतो. थँक्यू.